नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण ब्लड कंपोजिशन आणि फंक्शन ऑफ ब्लड या टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत. त्या ब्लडचं कंपोजिशन कसं आहे आणि त्या ब्लडचं फंक्शन काय आहे, आपण याच्याबद्दल डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या लेक्चरला. तर फर्स्ट, कंपोजिशन ऑफ ब्लड. तर ब्लड इज द मेन सर्क्युलेटिंग फ्लुइड इन द ह्युमन बॉडी. ब्लड आपल्या बॉडीमध्ये सगळ्यात मेन सर्क्युलेशन करणारं एक पार्ट आहे, ज्याच्याद्वारे आपल्या बॉडीला जे काही आवश्यक घटक असतात, प्रोटीन्स, मिनरल्स, विटॅमिन्स, जे जे काही लागतं ते ब्लडद्वारे आपल्या ओव्हरऑल पूर्ण बॉडीमध्ये सप्लाय होतं. ह्या ब्लडचा जो काही स्टडी आहे त्याला हेमॅटॉलॉजी म्हणतात. जे लोक ब्लडचं स्टडी करतात, म्हणजे स्टडी ऑफ ब्लड इज कॉल्ड हेमॅटॉलॉजी. इट इज अ फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू डेराइव्ड फ्रॉम मेझोड्रम. याचे काय, हे ब्लड काय आहे की ब्लड हे कनेक्टिव्ह टिश्यू आहेत, जे काय मेझोड्रमपासून तयार होतात. ब्राईट रेड इन कलर, स्लाइटली अल्कलाइन, साल्टी अँड हेवियर दॅन वॉटर. तर याचं ब्लडचं नेचर कसं आहे, ते रेड इन कलर दिसायला ते रेड असतात, कलर रेड असतो, स्लाइटली अल्कलाइन असतात. त्याचा पी एच, आपल्या ब्लडचा पी एच पण 7.4 हा पी एच आहे, हा लक्षात राहू द्या. साल्टी असतं आणि हेवियर दॅन वॉटर, म्हणजे हे आपले जे काही वॉटर आहे त्या वॉटरपेक्षा हेवियर म्हणजे घट्ट असतं. याचं लाईक जर आपण ब्लड जर वॉटरमध्ये टाकलं तर ते तरंगणार नाही, ते खाली पाण्याच्या तळाशी जाईल. द अडल्ट हॅज 5 लिटर ऑफ ब्लड विच कॉन्स्टिट्यूट अबाउट 8% ऑफ द टोटल बॉडी वेट. जे अडल्टच्या बॉडीमध्ये 5 लिटर ब्लड असतं, जे की आपल्या बॉडीच्या 8% असतं. म्हणजे जर समजा एखाद्या अडल्टच्या जो बॉडीचं वेट जेवढं आहे त्याच्या 8%, बॉडीच्या वेटच्या 8% हे आपल्या बॉडीचं ब्लड असतं, जे की आपण हेल्दी म्हणतो. त्याच्यानंतर ब्लड इज डिवायडेड इंटू टू कॉन्स्टिट्युएंट्स. फर्स्ट सेल्युलर कंपोजिशन आणि सेकंड वन नॉन सेल्युलर कंपोजिशन. ब्लडचं कंपोजिशन हे दोन दोन भागात डिवाईड केलेलं आहे, सेल्युलर आणि सेकंड वन नॉन सेल्युलर. तर ब्लड इज डिवायडेड इंटू सॉरी, स्लाईड दोनदा झाली. तर ब्लडचं कॉम्पोजिशन कसं आहे, तर फर्स्ट वन ब्लड, त्याच्यामध्ये सेल्युलर कॉम्पोजिशन, आणि आपण पाहिलं की दोन टाईप आहेत, सेल्युलर आणि नॉन सेल्युलर. सेल्युलरमध्ये काय आहे, ब्लड कार्फ सेल्स, आणि नॉन सेल्युलर म्हणजे प्लाझ्मा. त्याच्यामध्ये खाली ब्लड कार्फ सेल्समध्ये काय, ते आर बी सी, डब्ल्यू बी सी, प्लेटलेट्स. त्याच्यामध्ये आर बी सीमध्ये चे सबटाईप आहेत, ग्रॅन्युलोसाईट, आणि प्लेटलेट्सचे सबटाईप आहेत, अग्रॅन्युलोसाईट. त्याच्यामध्ये ग्रॅन्युलोसाईटचे दोन पार्ट पडतात, तीन पार्ट पडतात. त्याच्यामध्ये न्यूट्रोफिल्स, इसिनोफिल आणि बेसोफिल्स. आणि अग्रॅन्युलोसाईटचे दोन पार्ट पडतात, मोनोसाईट आणि लिम्फोसाईट. तर हे जे काही क्लासिफिकेशन म्हणजे कंपोजिशन आहे ते अशा प्रकारे आहे ब्लडचं कंपोजिशन. तर आपण हे एक एक समजून घेऊयात. तर फर्स्ट आहे सेल्युलर कंपोजिशन. त्याच्यामध्ये तीन भाग आहेत, आर बी सी, डब्ल्यू बी सी आणि प्लेटलेट्स. तर इरेथ्रोसाईट म्हणजेच आर बी सी, आर बी सीलाच इरेथ्रोसाईट असं म्हटलं जातं. इरेथ्रोसाईट्स आर कॉल्ड ॲज रेड ब्लड कार्पसेल्स. आर बी सी म्हणजेच इरेथ्रोसाईट्स, लक्षात ठेवा. दे आर सर्क्युलर बायकॉन्केव्ह इनॅक्युलेटेड सेल्स. त्याचा शेप कसा आहे, तो सर्क्युलर आहेत आणि बायकॉन्केव्ह आहेत. इट इज साईज 7 मायक्रॉन मीटर इन डायमीटर टू 2.5 मायक्रॉन मीटर इन थिकनेस. त्याची साईज जी आहे ती 7 mm आहे आणि त्याचं डायमीटर जे आहे 2.5 आहे. तर देअर इज अबाउट 5.1 टू 5.8 मिलियन आर बी सीज पर क्यूब in adult male, and in adult female it is about 4.3 to 5.2 मिलियन. तर आर बी सीचं प्रमाण अडल्ट मेलमध्ये 5.1 ते 5.8 मिलियन आणि फिमेलमध्ये 4.3 ते 5.2 मिलियन एवढा असतं. ॲव्हरेज लाईफ स्पॅन जो आहे आर बी सीचा तो 120 दिवसाचा असतो. लक्षात ठेवा, महत्त्वाचा मुद्दा आहे की ॲव्हरेज लाईफ स्पॅन ऑफ डब्ल्यू बी सी, तर तो 120 दिवसाचा असतो.
त्याच्यानंतर येतं WBC. WBCमध्ये 2 पार्ट, ग्रॅन्युलोसाइट्स आणि अग्रॅन्युलोसाइट्स. त्याच्यामध्ये न्यूट्रोफिल, इसिनोफिल, बेसोफिल, मोनोसाइट आणि लिम्फोसाइट. तर हे त्याच्यामध्ये सब टाईप आहेत. तर आपण एक एक पाहूयात. ल्युकोसाइट्स म्हणजे WBC. ल्युकोसाइट्स आर ऑल्सो नोन ॲज व्हाईट ब्लड कार्पसेल्स. दे आर कलरलेस, न्यूक्लिएटेड, अमोएबेड अँड फॅगोसायटिक सेल्स. तर ह्या कशा आहेत? त्याचं कलरलेस आहेत. WBCला कोणताही कलर नसतो. न्यूक्लिएटेड आहेत, अमोएबाइड आहेत आणि फॅगोसायटिक सेल्स. Due to the amoeboidal movement, they squeeze out of blood capillaries. In this is called as diapetes. It is of size 8 to 15 मायक्रॉन मीटर. आपल्या WBCची जी काही साईज आहे ते 8 to 15 मायक्रॉन मीटर एवढी साईज असते. दे आर अबाउट 5000 to 9000 WBC पर क्यूब MM. द ॲव्हरेज लाईफस्पॅन ऑफ WBC इज 3 to 4 days. तर WBCचा जो लाईफस्पॅन आहे तो 3 ते 4 दिवसाचा असतो. तर त्याच्यानंतर ल्युकोसाइट्स आर डिवायडेड इंटू 2 टाईप्स ऑन द बेसिस ऑफ प्रेझेन्स ऑफ ग्रॅन्युअल्स. आर ग्रॅन्युलोसाइट्स आणि अग्रॅन्युलोसाइट्स. WBCचे 2 भाग पडतात त्याच्यामध्ये, ग्रॅन्युलोसाइट आणि अग्रॅन्युलोसाइट्स. तर ग्रॅन्युलोसाइट्समध्ये परत सब टाईप पडतात. न्यूट्रोफिल, इसिनोफिल आणि बेसोफिल हे ग्रॅन्युलोसाइटचे 3 पार्ट आहेत. तर आपण पाहूयात एक एक. ग्रॅन्युलोसाइट्स त्याच्यामध्ये 3 पार्ट, न्यूट्रोफिल, इसिनोफिल आणि बेसोफिल. तर न्यूट्रोफिल्स आर cytoplasmic granules are stained with neutral dyes. Nucleus is 3 to 5 lobed, hence are called polymorphonuclear. It constitutes about 54 to 62% of total WBC. तर न्यूट्रोफिल्स हे 54 to 62% ऑफ WBCचे म्हणजे न्यूट्रोफिल्स असतात. तर त्या न्यूट्रोफिल्सचं मेन फंक्शन आहे फॅगोसायटिक्स अँड एनगल्फ मायक्रो ऑर्गॅनिझमला एनगल्फ करणं म्हणजे किल करणं. तर सेकंड वन आहे इसिनोफिल, सायटोप्लाझमिक ग्रॅन्युअल्स विच आर स्टेन्ड विथ ॲसिडिक डाईज सच ॲज इओसिन. न्यूक्लियस इज बायलोब्ड, कॉन्स्टिट्यूट्स 3% ऑफ टोटल WBC. इसिनोफिल्स हे टोटल WBCच्या 3% असतात. त्याचं मेन फंक्शन काय आहे पहा. दे आर नॉन फॅगोसायटिक अँड इन्क्रीजिंग ड्युरिंग ॲलर्जिक रिॲक्शन. जेव्हा होते आपल्याला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी होते तेव्हा हे इन्क्रीज होतात. दे शोज अँटी हिस्टॅमाइन प्रॉपर्टी. इन्क्रीजेस इन नंबर ऑफ इसिनोफिल्स इज कॉल्ड ॲज इसिनोफिलिया. जेव्हा आपले इसिनोफिल्स असतात त्यांचे जेव्हा नंबर वाढतो त्या सिच्युएशनला आपण इसिनोफिलिया असं म्हटलं जातं. तर थर्ड वन आहे बेसोफिल्स, सायटोप्लाझमिक ग्रॅन्युअल्स दॅट स्टेन्ड विथ बेसिक डायस सच ॲज मिथिलिन ब्ल्यू. ट्विस्टेड न्यूक्लियस, दे कॉन्स्टिट्यूट अबाउट 0.5% ऑफ टोटल WBC. तर बेसोफिल्स हे ट्विस्टेड न्यूक्लियसचे असतात आणि ते टोटल WBCपेक्षा फक्त 0.5%च असतात. त्याचं जे काही फंक्शन आहे दे आर नॉन फॅगोसायटिक, दे आर रिलीज हिपॅरिन अँड हिस्टॅमाइन ऑल्सो. ह्याचं फक्त एवढंच काम असतं की अँटीकॉग्लंट म्हणजे हिपॅरिन आणि हिस्टॅमाइन रिलीज करणं. त्याच्यानंतर आहे अग्रॅन्युलोसाइट. अग्रॅन्युलोसाइटचे 2 पार्ट पडतात. फर्स्ट वन लिम्फोसाइट आणि सेकंड वन मोनोसाइट. तर याचं डिस्क्रिप्शन आपण बघूयात. तर अग्रॅन्युलोसाइट त्याच्यामध्ये 2 पार्ट, लिम्फोसाइट आणि मोनोसाइट. फर्स्ट वन लिम्फोसाइट, लार्ज राऊंड न्यूक्लियस. लिम्फोसाइटचा लार्ज असतो न्यूक्लियस. इट इज कॉन्स्टिट्यूट अबाउट 33% ऑफ WBC. लिम्फोसाइट हे WBCचे 33% असतात. त्याचं फंक्शन आहे इट प्रोड्यूस अँटीबॉडीज अँड रिस्पॉन्सिबल फॉर इम्युन रिस्पॉन्स ऑफ द बॉडी. याचं मेन फंक्शन काय आहे की अँटीबॉडीज तयार करणं. जे काय बाहेरून जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या बॉडीमध्ये एंटर करतं त्याला किल करण्यासाठी अँटीबॉडीज निर्माण करून इम्युन सिस्टमला रिस्पॉन्स करणं हे लिम्फोसाइटचं काम असतं. तसंच मोनोसाइट्स, लार्जेस्ट ऑफ
ऑल WBC किडनी शेप्ड न्यूक्लियस. तर याच्यात जे काही न्यूक्लियस आहे किडनी शेप्ड असतं, म्हणजे बीन लाईक स्ट्रक्चर असतं. इट कॉन्स्टिट्यूट अबाउट 3 to 9% ऑफ टोटल WBC. हे मोनोसाईट्स हे टोटल पेक्षा WBCमध्ये 3 ते 9% असतात. तर मोनोसाईट्सचं फंक्शन काय, दे आर फेगोसायटिक इन फंक्शन, सो दे नोन ॲज स्केवर्जन्स. तर ह्याला मॅनोसाईटला स्केवर्जन्स म्हणून पण ओळखलं जातं, लक्षात ठेवा. तर प्लेटलेट्स महत्त्वाचा पॉईंट आहे. प्लेटलेट्स आपल्या ब्लड कॉम्पोजिशनमध्ये दीज आर स्मॉल फ्रॅगमेंट्स ऑफ बोन मॅरो सेल्स अँड देअरफोर नॉट रिअली क्लासिफाईड ॲज अ सेल्स देमसेल्व्स. फंक्शन काय आहे प्लेटलेट्सचे फंक्शन आपण पाहणार आहोत. सिक्रीज वॅसोकन्स्ट्रक्शन फ्रॉम टेम्पररी प्लेटलेट टू प्लग टू स्टॉपिंग ब्लिडिंग, सिक्रेट प्रोकॉग्युलंट्स टू प्रमोट्स ब्लड क्लॉटिंग. तर फर्स्ट याचं जे काही फंक्शन आहे ते सिक्रेट कन्स्ट्रक्शन सिक्रेट करणं फ्रॉम टेम्पररी प्लेटलेट्स प्लग टू स्टॉप ब्लिडिंग. तर प्लेटलेट्सचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे की जिथं कुठे इंजुरी झाली असेल तिथं लगेच ब्लड ब्लिडिंग स्टॉप करणं हे प्लेटलेट्सचं काम असतं. आणि त्याच्यामध्ये जे काही प्रोकोग्युलंट जे काही कंटेंट असतो त्याच्यामुळे आपल्या ब्लड क्लॉट होण्यासाठी मदत होती, ते पण हेच प्लेटलेट्सच सिक्रेट करतात. त्याच्यानंतर ब्लड क्लॉट्स जे असतात ते डिझॉल्व करण्याचं काम पण प्लेटलेट्स करतात. डायजेस्ट अँड डिस्ट्रॉय बॅक्टेरिया, बॅक्टेरिया डायजेस्ट करण्याचं काम किंवा डिस्ट्रॉय करण्याचं काम पण प्लेटलेट्सच करतात. सिक्रेट सम केमिकल्स टू अट्रॅक्ट न्यूट्रोफिल्स अँड मोनोसाईट टू द साईड ऑफ इन्फ्लामेशन. जिथं कुठं आपल्याला इन्फ्लामेशन झालेलं असेल, इंजुरी झाल्यानंतर इन्फ्लामेशन होतं, तर इन्फ्लामेशन झाल्याच्या ठिकाणी न्यूट्रोफिल्स आणि मोनोसाइट्सला अट्रॅक्ट करण्याचं काम हे प्लेटलेट्स करतात. काही असे केमिकल रिलीज करून की जेणेकरून मोनोसाइट्स आणि न्यूट्रोफिल्स हे इन्फ्लामेशनच्या जागेवर पोहोचतील. आणि लास्ट वन आहे सिक्रेट ग्रोथ फॅक्टर टू मेंटेन द लाईनिंग ऑफ ब्लड वेसल्स. द ग्रोथ फॅक्टर रिलीज करून जे काही आपल्या ब्लड वेसल्सच्या ज्या काही लाईन आहेत त्या मेंटेन ठेवण्याचं काम पण प्लेटलेट्सच करतात. तर नेक्स्ट टॉपिक आहे नॉन सेल्युलर कॉम्पोजिशन. आतापर्यंत आपण सेल्युलर कॉम्पोजिशन बघितलं, तर नॉन सेल्युलर कॉम्पोजिशनमध्ये येतं प्लाझ्मा. तर याच्यामध्ये काय आहे आपण पाहणार आहोत. तर प्लाझ्मा काय आहे, इट इज स्ट्रॉ कलर्ड स्लाइटली अल्कलाइन व्हिस्कस फ्लुइड. तर प्लाझ्मा हा व्हिस्कलस आणि स्लाइटली अल्कलाइन फ्लुइड आहे. इट कंटेन्स 90 to 92% वॉटर, 10% ऑफ सॉल्यूट अँड 7% ऑफ प्रोटीन. याच्यामध्ये काय काय आहे तर 90 ते 92% याच्यात पाणी आहे, 10% सॉल्युट्स आहे आणि 7% पाणी आहे, सॉरी प्रोटीन्स आहेत. प्लाझ्मा प्रोटीन्स सच सिरम अल्ब्युमिन, सिरम ग्लोब्युलिन, हिपॅरिन, फायब्रो फायब्रोजेन अँड प्रोथ्रोम्बिन ॲज अ को कोॲग्युलेटिंग फॅक्टर्स इन द इनॅक्टिव्ह फॉर्म. तर याच्यामध्ये जे काही कंटेंट्स असतात त्याच्या प्लाझ्मा प्रोटीन्स आहेत, सच ॲज अ सिरम अल्ब्युमिन, सिरम सिरम ग्लोब्युलिन, हिपॅरिन, फायब्रोजिन. तर ह्याचं काय काम आहे की अँड हे कोआग्युलेटिंग एजंट आहेत, ह्याच्याद्वारे आपल्याला ब्लड क्लॉट होण्यासाठी मदत होते. अदर न्यूट्रियंट्स सच ॲज अ ग्लुकोज, अमायनो ॲसिड, त्याच्यानंतर ग्लिसरॉल्स, नायट्रोजिनियस वेस्ट ॲज युरिया, युरिक ॲसिड, अमायनो ॲसिड्स, अमोनिया सॉरी अँड क्रिएटिनिन. तर याच्यामध्ये हे सर्व काही कंटेंट आढळलं जातं. गॅसेस लाईक ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजन. प्लाझ्मामध्ये जे गॅस असतात त्यापैकी ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजन हे गॅस प्लाझ्मामध्ये प्रेझेंट असतात. तर रेग्युलेटरी सबस्टन्स सच ॲज अ एन्झाईम अँड हार्मोन्स. रेग्युलेटरी सबस्टन्सेसमध्ये एन्झाईम्स आणि हार्मोन्स असतात. आणि इनऑर्गॅनिक सबस्टन्सेसमध्ये लाईक बायकार्बोनेट्स, क्लोराइड्स, फॉस्फेट्स, सल्फेट आणि अदर जे काही असतील ते याच्यामध्ये प्रेझेंट असतात. तर समजलं असेल प्लाझ्मा. तर आपण नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत फंक्शन ऑफ ब्लड. ब्लडचं फंक्शन काय आहे तर ट्रान्सपोर्टेशन, रेग्युलेशन आणि प्रोटेक्शन. ट्रान्सपोर्टेशन म्हणजे काय, रेस्पिरेशनला मदत करतं. न्यूट्रियंट्स कॅरियर फ्रॉम GIT, म्हणजे न्यूट्रियंट्स पूर्ण ओव्हरऑल द बॉडीमध्ये जे काही न्यूट्रियंट्स प्रोव्हाइड करायचं काम करतं ते कोण करतं तर ब्लडच करतं. ट्रान्सपोर्टेशन ऑफ
हार्मोन्स फ्रॉम एंडोक्राईन ग्लँड्स. एंडोक्राईन ग्लँड्सपासून जे काही हार्मोन्स सिक्रेट होतात ते पूर्ण बॉडीमध्ये सिक्रेट करण्याचं काम पण ब्लड करतं. ट्रान्सपोर्ट ऑफ मेटाबॉलिक वेस्ट. मेटाबॉलिक वेस्ट जो आहे आपल्या बॉडीतला तो ट्रान्सपोर्ट करण्याचं काम पण ब्लडच करतं. त्याच्यानंतर रेग्युलेट्स पी एच आपल्या बॉडीचं पी एच मेंटेन करण्याचं काम पण ब्लडच करतं. ॲडजस्ट अँड मेंटेन द बॉडी टेम्परेचर आपलं जे काय बॉडी टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचं काम पण ब्लड करतं. त्याच्यानंतर मेंटेन वॉटर कंटेंट्स ऑफ सेल्स. ज्या आपल्या वॉटरमधले जे काही कंटेंट आहे सेल्समधलं ते सेल्समधलं कंटेंट मेंटेन करायचं पण काम ब्लडच करतं. त्याच्यानंतर प्रोटेक्शन. WBC प्रोटेक्ट्स अगेन्स्ट अगेन्स्ट डिसीज बाय फॅगोसाइट्स फाईट. तर प्रोटेक्शन म्हणजे फॉरेन बॉडी किंवा फॉरेन मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या बॉडीमध्ये एंटर झाल्यानंतर WBC ह्या आपल्या आर्मी सेल्स त्या मायक्रो ऑर्गॅनिझमला किल करण्याचं काम म्हणजे प्रोटेक्शन करायचं काम पण ब्लडच करतं. रिझर्व्हर फॉर सबस्टन्सेस लाईक वॉटर आणि इलेक्ट्रोलाइट्स. तर इलेक्ट्रोलाइट्स आणि वॉटरचं रिझर्व करण्याचं काम पण ब्लड करतं म्हणजेच WBCमध्ये होतं. आणि थर्ड वन आहे परफॉर्म्स हिमोस्टॅटिस. तर हा टॉपिक इथेच संपलेला आहे. तर जो काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन्स करा किंवा तुमचे काही डाऊट्स असतील, तुम्हाला कोणता विषय हार्ड जात असेल ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा किंवा कोणत्या टॉपिकबद्दल तुम्हाला नोट्स हवे असतील किंवा कोणत्या टॉपिकबद्दल तुम्हाला लेक्चर हवे असेल तर ते मला सांगा, मी त्या नक्कीच बनवेल. तर व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू. बाय बाय. टेक केअर. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन नवीन टॉपिकवर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.